साह्यकडा ॲडव्हेंचरचे एकूण 9 शिलेदार नगरच्या दिशेने 22 मार्च 2019च्या रात्री निघाले. कारणही तसंच होतं. 23 मार्च 2019 रोजी असलेल्या शिवजयंतीचं औचित्य साधून शेनीत सुळका सर करून छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देऊन शिवजयंती साजरी करण्याचं. नगर जिल्ह्यातील अकोले तालुक्याच्या हद्दीत शेनीत हे गाव आहे. पुण्याहून चाकण, राजगुरुनगर, मंचर, आळेफाटा, संगमनेर, अकोले आणि शेनी असा 210 किलोमीटरचा प्रवास करून आपण शेनीत सुळक्याच्या पायथ्याशी असलेल्या शेनीत या गावी पोचतो. गावातूनच सुळक्याचं दर्शन होतं. अगदी हाकेच्या अंतरावर दिसत असलेल्या ह्या 170 फूट उंचीच्या सुळक्यापर्यंत पोचायला 1.5 तासाची अंगावर येणारी खडी चढण चढावी लागते. सुळक्याकडे पाहताच चढाई सोपी वाटते, पण शेवटचा 15 फुटांचा पॅच आपली चांगलीच दमछाक करायला लावणारा आहे. सकाळी 9:30ला सुळक्याच्या पायथ्याशी पोहोचून सुळके देवतेला पूजून क्लाइंब सुरक्षित होऊ दे अशी प्रार्थना करून आजचे लीड क्लाइंबर किरण पोतले आणि बिले देणारे बाबाजी सर सुळक्याकडे वळाले. बघता बघता किरणने 2 स्टेशन तयार केले. दुसऱ्या स्टेशनवर बाबाजी सर आले आणि किरणने सबमिटसाठी सुळक्याच्या माथ्यावर चढण्याचा मार्ग शोधून सबमिट केला आणि महाराजांचा जयघोष केला. साह्यकडा ॲडव्हेंचरच्या एकूण 9 शिलेदारांनी सुळका सर केला. महाराजांना मानवंदना करून एक जण रॅपलिंग करत सुळक्याच्या पायथ्याशी जमा झाले आणि 1:30 वाजता शेनीत गावाकडे परतीचा प्रवास सुरू केला.